Good morning, friends. Today we will learn the next poem, The Inchcape Rock, written by Robert Southey. First of all, we will study about the Robert Southey. He was born on 1774 and died on 1843. He was born in Bristol, England. इंग्लंडमध्ये त्यांचा जन्म झालेला होता. ही वॉज द सन ऑफ ड्रॅपर. ड्रॅपरमध्ये कपडे विकणाराचा तो हा मुलगा होता. एज्युकेटेड ॲट वेस्टमिन्स्टर स्कूल अँड बेलिऑल कॉलेज, ऑक्सफोर्ड. आणि ऑक्सफर्डला आणि या बेलिऑल आणि वेस्टमिन्स्टर स्कूलला त्याचं शिक्षण झालेलं आहे. ही वॉज अ पोएट लॉरिएट ऑफ इंग्लंड फ्रॉम 1813 to 1843. की इंग्लंडमध्ये कवी म्हणून 1813 ते 1843 मध्ये त्यांना काम केलेलं आहे. म्हणजे पोएट म्हणून ते परिचित होते. सम ऑफ हिज शॉर्ट पोएम्स लाईक द स्कॉलर, द बॅटल ऑफ ब्लेनहिम, बिशॉप हॅटो, द इंचकॅप रॉक एक्सेट्रा. मग त्यांचे ज्या काही कविता संग्रह आहेत, जे द स्कॉलर असतील, द बॅटल ऑफ ब्लेम असेल, बिशॉप हॅटो किंवा द इंचकेप रॉक, हे त्यांचे कविता संग्रह आहेत. आर व्हेरी पॉप्युलर विथ द स्कूल चिल्ड्रन, की शालेय मुलांच्यामध्ये लोकप्रिय असलेले हे कविता संग्रह आहे. दिस इंचकॅप रॉक इज अ बॅलड. बॅलड म्हणजे पोवाडा. की हा जे इंचकॅप रॉक जो ही कविता आहे, ही काय एक बॅलड आहे, पोवाडा आहे. इट इज द स्टोरी ऑफ the 14th century attempt by Abbot of Aberbrothock to install a warning bell on Inchcape. की Abbot of Aberbrothock याचे जे प्रयत्न आहेत, अटेम्प्ट, त्याविषयी कशा संदर्भामध्ये अटेम्प्ट, टू इन्स्टॉल अ वॉर्निंग बेल, की वॉर्निंग बेल बसवण्यासाठी. कुठे? on Inchcape Rock, a notorious sandstone reef about 11 miles, that means 18 km, off the east coast of Angus, Scotland, near Dundee and Fife, occupied by the Bell Rock Lighthouse. बेल रॉक लाईटहाऊस म्हणजे दीपगृह यानं ऑक्युपाय केलेला जो स्कॉटलंड, डुंडी, फिफी, अँगसचा जो कोस्ट आहे, ईस्ट कोस्ट आहे, त्याच्यापासून 11 माइल्स म्हणजे 18 किलोमीटरवरती हा काय नोटोरियस मीन्स कुप्रसिद्ध सँडस्टोन रीफ. रीफ म्हणजे काय? पाण्याखाली जेमतेम बुडालेला हा दगड म्हणू, खडक म्हणून. हा जो खडक आहे जवळजवळ स्कॉटलंडपासून 11 मैल किंवा 18 किलोमीटर असा हा पसरलेला हा काय पाण्याखाली जेमतेम बुडवलेला खडक आहे. आणि हा कुप्रसिद्ध असा खडक आहे. वेअर देर वेअर मेनी ॲक्सिडेंट्स ऑफ द शिप्स, की शिपचे अनेक त्या ठिकाणी काय होत होते, ॲक्सिडेंट होत होते. असा तो नोटोरियस सँडस्टोन रीफ आहे. आणि त्या ठिकाणी या ॲबरब्रोथॉकला काय करायचं होतं, ॲबरब्रोथॉकनं काय केलेलं होतं की वॉर्निंग बेल त्या इंचकॅप रॉकवरती बसवले, सो दॅट मरीनर्स हर्ड द वॉर्निंग बेल अँड देन दे न्यू द पेरिलस रॉक अँड दे गॉट द अलार्म ऑफ द डेंजरस प्लेस. साऊथी वॉज इन्स्पायर्ड बाय द लिजेंडरी. लिजेंडरी म्हणजे दंतकथेमध्ये वर्णन केलेली लिजेंडरी स्टोरी, दंतकथा म्हणूया, ऑफ अ पायरेट म्हणजे काय, समुद्रावरील लुटारू, हू रिमूव्ह द बेल ऑन द इंचकॅप रॉक प्लेस बाय द ॲबॉट ऑफ ॲबरब्रोथॉक. की ॲबरब्रोथॉकनं जी बेल त्या इंचकेप रॉकवरती बसवलेली होती, ती काय केली, एका पायरेटनं, समुद्र लुटारूनं ती काय केलेली होती, हलवली होती, नाहीशी केलेली होती. द पोएम
The poem gives us a message that those who do wrong things will meet with due punishment. की या कवितेमध्ये आपल्याला एक अशा प्रकारचा मेसेज मिळतो की आपण जर वाईट कृत्य केलं तर त्याची शिक्षा आपल्याला ही मिळते. दॅट मीन्स दिस पोएम डिस्क्राइब्स द व्हर्च्यूज वर्सेस व्हायसेस. की थोडक्यामध्ये दुर्गुण आणि सद्गुण अशा दोन्हींचं वर्णन या कवितेमध्ये केलेलं आहे. सुपर नॅचरल एलिमेंट्स आर डिस्क्राईब इन दिस पोएम. हे सुपर नॅचरल एलिमेंटचा या ठिकाणी या कवितेमध्ये वापर केलेला आहे. इट इज अ बॅलड, की एक प्रकारचं पोवाड आहे. द पोएटिक जस्टिस इज दॅट इफ यू डू गुड, गुड विल हॅपन टू यू. की तुम्ही जर चांगलं केलं तर तुमच्यासोबत चांगलं होईल. इफ यू डू बॅड, बॅड विल हॅपन टू यू. जर तुम्ही वाईट केलं तर तुमच्यासोबत वाईटच होईल. द पोएम डिपिक्ट्स द स्ट्रगल बिटवीन गुड अँड इव्हिल फोर्सेस. की चांगल्या आणि वाईट फोर्सेसचं स्ट्रगल, संघर्ष या कवितेमध्ये आपल्याला पाहावयास मिळतो. द पोएम इज व्हेरी सिम्पल, व्हेरी इंटरेस्टिंग, अँड द पोएट सजेस्ट अस अ गुड मेसेज दॅट वी शुड बिहेव इन गुड वे. Now see the poem in brief. Now see the first stanza, the Inchcape rock. Now see the first stanza. No stir in the air, no stir in the sea. The ship was as still as she could be. Her sails from heaven received no motion. Her keel was steady in the ocean. The poet Robert Southey describes about the ship. The poet describes the atmosphere. In the first line, the poet says that there was no stir in the air, no stir in the sea. That means there was no movement. The atmosphere was calm and still. की त्या ठिकाणी वारा वाहत नव्हता, त्याचप्रमाणे समुद्रामध्ये कोणत्याही प्रकारची मुवमेंट नव्हती. द शिप वॉज ॲज स्टिल ॲज शी कुड बी. जहाज सुद्धा अतिशय शांत त्या समुद्रामध्ये होतं. हर सेल्स फ्रॉम हेवन रिसिव्ड नो मोशन. सेल्स म्हणजे काय, शीड, जे जहाजाला कर्व क्लॉथ चं जे असतं यूज केलेलं, जे शीड म्हणतो आपण त्याला, ते शीडसुद्धा काय होतं, देर वॉज नो मुवमेंट ऑफ द सेल्स. त्या शिडाची सुद्धा हालचाल नव्हती. हर नील वॉज स्टीडी इन द ओशन. नील मीन्स पहा की काय, जहाजाचा खालचा जो भाग असतो त्याला काय म्हटलं जातं, नील म्हटलं जातं. इट वॉज ऑल्सो स्टीडी. स्टीडी मीन्स स्टील, फर्मली फिक्स, की अतिशय शांत तो भाग सगळं, किंवा अविचल थोडक्यामध्ये, की जहाजाचा खालचा भाग सुद्धा अविचल होता. दॅट मीन्स द ॲटमॉस्फिअर वॉज स्टील अँड काम. देर वॉज नो मुवमेंट इन द ओशन. द शिप वॉज ऑल्सो स्टील. सी द नेक्स्ट लाईन. विदाउट either sign or sound of their shock, the waves flowed over the Inchcape rock. So little they rose, so little they fell, they did not move the Inchcape bell. As there was no movement in the ocean, the waves of the ocean flowed over Inchcape rock without creating sound of the waving bells. That means the waves could not create a sound of waving bell. The atmosphere was so calm that the waves did not move the Inchcape bell. की एवढी शांतता त्या समुद्रामध्ये होती की ते इंचकेप बेल, की ज्या रॉकवरती ती बसवलेली होती, किंवा त्या रॉकवरती असणाऱ्या तरंगत्या अशा लाकडावरती बसवलेली होती, की थोड्याशा वारेनं काय होणार होतं, ते लाकूड हललं की ती बेलसुद्धा हलणार आणि शिपला, त्या आजूबाजूनं जाणाऱ्या जहाजांना
एक प्रकारचा इशारा त्या ठिकाणी मिळत होता की या जवळच काय आहे, इंचकॅप रॉक आहे आणि ॲक्सिडेंट होण्याची भीती आहे. त्या दृष्टीनं त्यांना त्या दृष्टीनं ते विचार करायचे आणि आपलं जहाज सुरक्षित न्यायचे. बट दॅट डे देअर वॉज calm atmosphere. The abbot of Aberbrothock had placed that bale on the Inchcape rock on a buoy. In the storm, it floated and swung, and over the waves, its warning rung. That means abbot here, abbot, the meaning of abbot or who was abbot, that has been given. Head of abbey of monks. Abbey, a building where monks or nuns live or used to live. थोडक्यात मठाधिपती असं आपण म्हणूया. आणि द abbot of Aberbrothock प्लेस दॅट बेल ऑन द इंचकेप रॉक, की जो इंचकेप रॉक आहे त्या खडकावरती या ॲबॉटने काय केलं, ती बेल बसवली. कशावरती? एका ऑन अ बॉय, ही एक लाकडी पुस्तकामध्ये दिलेलं आहे. दॅट बॉय फ्लोट अँड स्वंग वेन देअर वॉज अ स्टॉर्म और देअर वॉज heavy waves of the air, and the ships who pass by nearby the Inchcape rock got alarm about the dangerous place, and they move or they sail their ships or marines sail their ships in सेफ वे. अशा पद्धतीनं त्या अबॉटनं काय केलं, ती इंचकॅप रॉकवरती ती बेल बसवली, त्या एका लाकडावरती ती बसवली. आणि ते लाकूड काय व्हायचं, त्या समुद्रामध्ये जेव्हा स्टॉर्म वादळ यायचं किंवा वेव्ज वाऱ्याच्या लहरी यायच्या त्यावेळेस ते लाकूड पाण्यावरती तरंगलेलं ते लाकूड हलायचं आणि ज्याच्यावरती त्या लाकडावरती ती बेल असल्यामुळं ते लाकूड हललं की ती बेलसुद्धा हलायची आणि आवाज प्रोड्यूस करायची, निर्माण करायची. आणि ती काय व्हायची, इट वॉज अ वॉर्निंग फॉर द मरीनर्स, की जे मरीनर्स होते, जे खलाशी होते, त्यांना काय मिळायची, एक प्रकारची ती वॉर्निंग मिळायची. आणि त्यामुळं द ॲक्सिडेंट्स वूड अवॉइडेड बिकॉज ऑफ इंचकॅप बेल. नाव सी हिअर, ॲबॉट स्टँड्स फॉर गुड फोर्सेस, की ॲबॉट हा काय चांगल्या फोर्सेसचा रिप्रेझेंटेशन या ठिकाणी करतोय. बिकॉज ॲबॉट सेटअप अ बेल, की ॲबॉटनं काय केलं, ती बेल बसवली होती, सो दॅट द लाईव्स वुड बी सेव्ह, की लोकांचे जीव वाचावेत यासाठी बसवली होती. व्हेन द रॉक वॉज हाईड बाय द सर्ज swell, the mariners heard the warning bell, and then they knew the perilous rock and blessed the abbot of Aberbrothock. The surge swell means sudden and great rise in the level of the sea. Sudden and great rise in the level of the sea. भरती, थोडक्यामध्ये भरतीच्या लाटा म्हणूया, की जेव्हा भरतीच्या लाटामुळे जरी खडक लपला गेला तरी त्या उसळलेल्या लाटामुळं काय व्हायचं, घंटा ती बेल वाजायची. आणि त्यामुळे द मरीनर्स हर्ड द वॉर्निंग बेल, आणि या सेलर्स जे होते, मरीनर्स जे होते, सेलर्स होते, त्यांना काय व्हायचं, ती घंटेचा आवाज ऐकू जायचा. अँड इट वॉज अ वॉर्निंग फॉर देम, आणि एक प्रकारे त्यांना धोक्याचा तो इशारा असायचा. अँड दे न्यू द पेरिलस रॉक, आणि त्यांना काय व्हायचं, हे त्या ठिकाणी पेरिलस, व्हॉट इज मीन बाय पेरिलस, डेंजरस, की जवळच आता काय पेरिलस रॉक आहे, म्हणजेच ते इंचकॅप रॉक आहे, ह्याची त्यांना जाणीव व्हायची. अँड दे मूव देअर शिप्स
इन राईट डायरेक्शन, आणि योग्य दिशेनं ते त्यांचं आपलं जहाज न्यायचं आहे. सुखरूपपणे वळवून ते आपलं जहाज दूरवर न्यायचे. अँड सेव्ह दिअर लाईव्ज, आणि आपले जीव त्याच्यामुळं वाचवायचे. अँड ब्लेस द ॲबॉट ऑफ ॲबरब्रोथक, अँड दे गेव ब्लेसिंग्स टू द ॲबॉट ऑफ ॲबरब्रोथक. आणि ते काय करायचं, ब्लेस्ड मीन्स ब्लेसिंग, ओल्ड इंग्लिश फॉर्म ब्लेस्ड, ती आशीर्वाद थोडक्यामध्ये. आणि ते काय करायचे, ॲबॉट ॲबरब्रोथकला काय करायचे, धन्यवाद द्यायचे, आशीर्वाद द्यायचे. द सन in heaven was shining gay. All things were joyful on that day. The seabirds screamed as they wheeled around, and there was joyance in their sound. Gay means brightly, joyful, happy. And here the poet tells us that day the sun was shining brightly. All the things were joyful. That means the atmosphere was joyful and happy. The creatures were happy, joyful. And as the atmosphere was joyful, the seabirds screamed as they wheeled around. Wheeled around means circled, expressing happiness. That means seabirds were moving here and there, expressing their happiness all around the sea. And there was joyance in their sound. And the sound that was produced by the birds, seabirds, it seems that the birds were happy. म्हणजेच थोडक्यामध्ये सूर्यप्रकाश चांगला असा पडलेला होता. त्याचप्रमाणे सर्वत्र काही जॉयफुल, आनंदी असं वातावरण होतं. समुद्र पक्षी स्क्रीम म्हणजे किलबिलाट करत होते, इकडं तिकडं फिरत होते, आनंदानं भराऱ्या घेत होते. एकंदरीत वातावरण अतिशय उत्साही, आनंदी होतं. The boy of the Inchcape bell was seen. A darker speck on the ocean green. Sir Ralph the rover walked his deck, and he fixed his eye on the darker speck. Here speck means a tiny dot, लहान असा डॉट किंवा डाग म्हणता येईल. Here the name Sir Ralph the rover, he was a sea pirate, म्हणजेच तो समुद्रावरील लुटारू होता. And here Sir Ralph rover symbolizes for evil forces, की हा सर राल्फ रॉवर हा दुष्ट गोष्टींचं एक प्रतीक थोडक्यामध्ये या कवितेमध्ये दाखवलेलं आहे. द बॉय ऑफ द इंचकेप बेल वॉज सीन. त्या इंचकेप बेलचं जे बॉय होतं, म्हणजे ज्या लाकडावरती ते थोडक्यामध्ये हे इंचकेप बेल त्या बसवलेली होती, ते लाकूड दिसत होतं. कसं, अ डार्कर स्पेक ऑन द ओशन ग्रीन, त्या समुद्रावरती एक लहानसा डाग असावा तसा तो इंचकेप बॉय त्या ठिकाणी दिसत होता. आणि या जहाजावर असणारा एका सर राल्फ द रोवर वॉज वॉकिंग ऑन हिज डेक, एका जहाजावरील मजल्यावरती हा सर राल्फ द रॉवर चालत होता किंवा बसलेला होता. अँड ही फिक्स हिज आय ऑन द डार्कर स्पेक, आणि त्यानं त्या लहानशा डागावरती, दॅट मीन्स ऑन द इंचकेप बेलवरती आपली नजर टाकली. इंचकेप बेल वॉज टाईड टू बॉय, ती इंचकेप बेल त्या बॉयला काय होती, बांधलेली होती. ही फेल्ट द चिअरिंग पॉवर ऑफ स्प्रिंग. इट मेड हिम whistle. It made him sing. His heart was made full to excess.
but the rover's myth was wickedness. He felt the cheering power of spring. म्हणजेच तो स्प्रिंग म्हणजे हा स्प्रिंग वसंत ऋतू असल्या कारणानं या सर राल्फ द रोव्हर हा आनंदी होता, अतिशय आनंदी होता. इट मेड हिम व्हिसल, की त्याला त्या ठिकाणी तो मजेमध्ये तो शीळ वाजत होता, शिटी वाजवत होता. इट मेड हिम सिंग, तो गाणं म्हणत होता. दॅट मीन्स ही वॉज ही वॉज हॅपी ॲज देअर वॉज स्प्रिंग सीझन अँड his heart was mirthful to excess. Excess means जास्त, mirthful means happy, and his heart was also happy. His heart was excessively joyful, but it was not pure. The joy of the Sir Ralph the Rover was not pure. It was generated by wickedness, but the rover's mirth was wickedness असं म्हटलेलं आहे. पहा, दॅट मीन्स विकेडनेस मीन्स खोडकरपणा, दुष्टपणा, इव्हिल. बट द हार्ट और द जॉय वॉज जनरेटेड बाय विकेडनेस. परंतु जो काही आनंद निर्माण झालेला होता तो कशामुळे निर्माण झालेला होता? खोडकरपणामुळं निर्माण झालेला होता, विकेडनेसमुळं निर्माण झालेला होता. हिज आय वॉज ऑन द इंचकेप फ्लोट. Quoth he, my men, put out the boat and row me to the Inchcape rock, and I will pluck the abbot of Aberbrothock. His eye was on the Inchcape float, की त्याची नजर आहे ती तरंगणाऱ्या इंचकेप बेलवरती पडली. Quoth he, quoth means said, ordered, and he ordered his men to take out the boat to move it with him towards Inchcape rock. And he ordered his men, my men, put out the boat and row me. Row means move me to the Inchcape rock. आणि त्या इंचकॅप रॉककडून मला घेऊन चला, बोट बाहेर काढा जहाजावरील आणि मला त्या इंचकॅप रॉककडं न्या, अशी ऑर्डर ही ऑर्डर टू हिज मेन. अँड आय विल प्लॅक द ॲबरब्रॉथॉक. आणि मी काय करणार आहे? दॅट मीन्स ही क्लॅरिफाईड हिज इंटेन्शन दॅट ही विल कॉज द पेन टू abbot of Aberbrothock. That means he clarified his intention that he wanted to give trouble, pain to the abbot of Aberbrothock as he installed Inchcape bell on that Inchcape rock, and he was not happy because of his deed. The whole intention suggests us or indicates us that Sir Ralph the Rover symbolizes for evil forces. आणि याचाच अर्थ सर राल्फ द रोव्हर हा काय एक विध्वंसक वृत्तीचा मनुष्य होता. त्याला ते पाहुलं नाही की ॲबॉट ॲबरब्रॉथॉकनं जी इंचकेप बेल इतर लोकांसाठी लावलेली होती ती लावलेली त्याला आवडलं नाही. ही डिड नॉट लाईक दॅट the people were giving blessings to the abbot of Aberbrothock, की ॲबरब्रॉथॉकला लोक त्या ठिकाणी आशीर्वाद देत आहेत. हे या सर राल्फ द रोवरला आवडलं नाही आणि त्यामुळं त्याचं इंटेन्शन या ठिकाणी व्यक्त होते. दॅट मीन्स ही विल कट द इंचकेप बेल. द बोट इज लोवर्ड, द बोटमेन रो, and to the Inchcape rock they go. Sir Ralph bent over from the boat and he cut the bale from the Inchcape float. And ultimately, as the Sir Ralph the rower ordered his men to move the boat towards the Inchcape
बेल. आणि त्या पद्धतीनं ह्या बोटमननं काय केलं, बोट इज लोवर्ड, लेट द बोट गो डाऊन, द बोटमेन रो the boat and to the Inchcape rock they go. That means they move with Sir Ralph the rower to the Inchcape rock. When they reach near Inchcape rock, Sir Ralph bent over from the boat. हा सर राल्फ द रोवर काय केला, त्या बोटमधून खाली वाकला. अँड ही कट द बेल फ्रॉम द इंचकेप फ्लोट, आणि त्या तरंगणाऱ्या त्या इंचकेप रॉकवरून तरंगणाऱ्या त्या बेल काय केली, त्यानं कट केली. या सर राल्फ द रोवरने ती कट केली. बिकॉज ऑफ इट द अदर mariners or the sailors could not identify, or they couldn't get the warning that there was a dangerous rock. Down sunk the bale with gurgling sound. The bubbles rose and burst around. Quoth Sir Ralph, the next who comes to the rock won't blaze the abbot of Aberbrothock. Gurgling sound means hollow bubbling sound, खाली बुडबुडणं वाजणारा थोडक्यात आवाज. Here in the next line the poet says that down sunk the bale with gurgling sound. That means bale sank down. ही बेल काय होते, त्या समुद्रामध्ये खाली बुडते. बबलिंग गर्गलिंग साऊंड करत ती खाली बुडते. द बबल्स रोज, बुडबुडे येतात. अँड बस्ट अराउंड, आणि ते बुडबुडे नाहीसे होतात. कोत सर राल्फ, आणि सर राल्फ त्या ठिकाणी म्हणतो पा सर राल्फ सेड, द नेक्स्ट हू कम्स टू द रॉक वोंट ब्लेज द अबॉट ऑफ एबरब्रॉथक. की आता यापुढं जो कोणी या इंचकॅप रॉकच्या जवळ येईल तो या एबरब्रॉथकला काय करणार नाही, ब्लेसिंग देणार नाही, आशीर्वाद देणार नाही. बिकॉज दे डिडंट गेट द नोटिफिकेशन अबाउट द इंचकॅप रॉक as he cut the Inchcape bale. Sir Ralph the rower sailed away. He scoured the seas for many a day, and now grown rich with plundered store, he steers his course for Scotland's shore. In the next line, the poet says us that Sir Ralph the rower sailed away. सर राल्फ द रोवर हा तिथून निघून जातो, आणि त्यानंतर ही स्कोर्ड द सीज फॉर मेनी डेज. दॅट मीन्स ॲज वी नो दॅट ही वॉज अ पायरेट थीप. हा समुद्र चोर थोडक्यामध्ये होता. आणि त्यानंतर त्यानं स्कोर्ड मीन्स ट्रॅव्हल फ्रीली एनर्जेटिकली फॉर शिप्स टू रॉब. अनेक जहाजांना त्यानं त्यानंतर बराच काळ त्या ठिकाणी लुटलं. अँड नाव ग्रोन रिच, नाव ही बिकेम रिच, आता तो श्रीमंत झाला. विथ प्लंडर स्टोर, दॅट प्लंडर स्टोर मीन्स बिग अमाऊंट ऑफ लुटेड वेल्थ, म्हणजे संपत्ती गोळा करणं, चोरी मार्गानं संपत्ती जमा करणं. नाव ही बिकेम रिच विथ प्लंडर्ड स्टोर बाय स्टिलिंग द अमाऊंट ऑफ द पीपल, की लोकांची संपत्ती लुटून त्यानं ती तो श्रीमंत झालेला आहे. ही स्टिअर्स हिज कोर्स फॉर स्कॉटलंड शोर. स्टिअर्स मीन्स डायरेक्ट्स द कोर्स ऑफ द शिप. आणि त्यानंतर त्यानं ठरवलं की दॅट मीन्स ही वॉन्टेड टू मूव्ह स्कॉटलंड शोर, आणि त्यानंतर त्यानं स्कॉटलंडला त्या ठिकाणी जाण्याचं ठरवलं. सो थिक अ हेज ओव्हर स्प्रेड द स्काय, they cannot see the sun on high. The wind hath blown a gale all day. At evening it hath died away. Here haze means thin mist, धुकं. Hath means has. Gale, G-A-L, gale means वादळ. So thick a haze overspread the sky.
a thick, that means a thick fog filled the atmosphere. आणि वातावरण या संपूर्ण धुक्यानं लपेटलं गेलं. आकाश धुक्यानं धुक्यानं पूर्णपणे भरून गेलं. दे कॅनॉट सी द सन ऑन हाय, की एवढं धुकं पडलं. इट वॉज स्प्रेड फार अँड वाईड ॲज दे कॅनॉट सी द सन ऑन हाय, ते जवळून सूर्यसुद्धा पाहू शकत नव्हते. द विंड हॅड ब्लोन अ गेल ऑल डे अँड फास्ट विंड हॅड ऑल्सो ब्लोन थ्रूआउट द डे. अ फास्ट विंड हॅड ऑल्सो ब्लोन थ्रूआउट द डे. संपूर्ण दिवसभर वादळ त्या ठिकाणी घोंगावत होतं. ॲट इव्हिनिंग इट हॅड डाईड अवे अँड ॲट नाईट ॲट इव्हिनिंग टाईम इट बिकेम सायलेंट. आणि संध्याकाळच्या वेळेस मात्र हे वादळ आणि हे धुकं कायलं कमी झालं. ऑन द डेक द रॉवर टेक्स हिज स्टँड, सो डार्क इट इज दे सी नो लँड. कोथ सर राल्फ, इट विल बी लायटर सून, फॉर देअर इज द डॉन ऑफ द रायझिंग मून. ऑन द डेक द रॉवर टेक्स हिज स्टँड, की त्या डेकवरती, त्या जहाजाच्या मजल्यावरती या रॉवरनं थोडीशी जागा घेतली बसण्यासाठी. सो डार्क इट इज दे सी नो लँड अँड दे कॅनॉट सी द लँड नियर बाय. आणि जवळपास त्यांना कुठेही जमीन किंवा असल्याचं दिसत नव्हतं. कोथ सर राल्फ अँड सर राल्फ सेड, आणि हे हा सर राल्फ त्या ठिकाणी म्हणतोय पहा, इट विल बी लायटर सून, की लवकरच आता काय होईल, चंद्र उगवेल किंवा चंद्रप्रकाश त्या ठिकाणी येईल. फॉर देअर इज डॉन ऑफ द रायझिंग मून, लवकरच चंद्रदर्शन होणार आहे. Canst hear, said one, the breakers roar? For methinks we should be near the shore. Now where we are I cannot tell, but I wish I could hear the Inchcape bell. Sailor on the board also expressed his opinion, की त्या जहाजावरचे एक खलाशी त्या ठिकाणी त्यानं त्याचं मत मांडलं की is there anyone who can hear the breakers roar, that means the breakers of the waves of the water, की ज्या पाण्याच्या लाटा असतील त्या लाटांचा आवाज कोणाला ऐकू येतो का, किंवा लाटा फुटताना कोणाला ऐकू येत आहेत का, अशा एका खलाशानं विचारलं. ही ऑल्सो एक्सप्रेस हिज ओपिनियन दॅट फॉर methinks वी शुड बी नियर द शोर, की आपण कोणत्या किनाऱ्याजवळ आहोत हे कोणाला त्याला सांगता येत नव्हते. नाऊ व्हेअर वी आर आय कॅनॉट टेल, बट आय विश आय कुड हिअर द इंचकेप बेल. अँड ही एक्सप्रेस दॅट इफ दे हर्ड इंचकॅप बेल, की जर त्यांना आपण कुठे आहोत हे आपल्याला माहिती नाही, परंतु जर आपल्याला इंचकेप बेल ऐकू आली असती तर बरं झालं असतं, असा विचारसुद्धा त्यानं मांडला. दे हिअर नो साऊंड, the swell is strong, through the wind hath fallen, they drift along, till the vessel strikes with a shivering shock. O Christ, it is the Inchcape rock. They hear no sound, the swell is strong. Swell means waves. As the waves were strong, की लाटा मोठमोठ्यानं येत होत्या, जात होत्या, आणि त्यामुळं कोणाला आवाज ऐकू येत नव्हता. Though the wind had fallen, the drift along. Drift means move slowly. Now the wind was moving slowly. आता that means move, the wind had grown weak. हा वारा सुद्धा आता कमी कमी झालेला होता. Till the vessel strikes with a shivering shock. परंतु तेवढ्यामध्ये मात्र ते जहाज इंचकेप रॉकवरती आदळ आहे हे क्षणार्धात काय झालं, स्पष्ट झालं. आणि तो सेलर ओरडला, ओ ख्रिस्ट, इट इज द इंचकेप रॉक, की दे अंडरस्टूड इमिजिएटली दॅट द शिप वॉज कोलायडेड विथ द इंचकॅप रॉक, की त्यांच्या जहाजाची धडक त्या इंचकॅप रॉकला झालेली आहे.
राल्फ द रोवर टोर हिज हेअर, की हा सर राल्फ द रोवर काय करायला लागला, आपले केस तोडायला लागला. he cursed himself in the despair. दॅट मीन्स ही कर्स म्हणजे शिवाशाप देऊ लागला. डिस्पेअर म्हणजे निराशेने स्वतःला त्या ठिकाणी शिवाशाप देऊ लागला. द वेव्ज रश इन एव्हरी साईड, द शिप इज सिंकिंग बिनीथ द टाईड. नाऊ सर राल्फ द रोवर वॉज हेल्पलेस अँड ही कर्स हिमसेल्फ, स्वतःला शिवाशाप तो देऊ लागला. द वेव्ज रश इन एव्हरी साईड, आणि दॅट मीन्स ही बिकेम सॅड ॲज ही हॅड कट द इंचकेप बेल. इफ इट वॉज देअर दे कुड बी सेव्ह. द शिप इज सिंकिंग बिनीथ द टाईड, आणि ते जहाज आता बुडू लागलेलं होतं. बट इवन इन हिज डाईंग फिअर, वन ड्रेडफुल साऊंड कुड द रोवर हिअर, द साऊंड ॲज इफ विथ द इंचकेप बेल. The devil below was ringing his knell. Knell means the sound of a bell rung solemnly after death or the funeral announcement of death. म्हणजे मृत्यूच्या दरम्यान किंवा मृत्यूनंतर जी फ्युनरल सेरेमनीला अंत्यसंस्काराला वाजवली जाणाऱ्या ध्वनी, तसा आवाज त्या ठिकाणी येत होता. अँड इट वॉज बिकॉज ऑफ द फिअर, भीतीमुळं त्याला ऐकू येत होतं. A sound as if with the Inchcape bell, the devil means दुष्ट मनुष्य, below was ringing the nail, की जणू काही त्याला वाटले की खाली नरकातून सैतान मृत्यूचा काय करत आहे, घंटानाद करत आहे, जिथे आता तो निघालेला आहे. दॅट मीन्स सर राल्फ द रोवर डाईड बिकॉज ऑफ द ड्राउनिंग ऑफ द शिप, की ते जहाज बुडल्यामुळं हा सर राल्फ द रोवरचा मृत्यू झाला. दॅट मीन्स इट इज नेसेसरी टू नो दॅट इफ यू डू गुड विल हॅपन टू यू. जर तुम्ही चांगलं केलं तर तुमच्या समवेत चांगलं होईल. अँड इफ यू डू बॅड विल हॅपन टू यू. जर तुम्ही वाईट केलं तर तुमचंही वाईटच होईल. नेचर ऑलवेज टेक्स रिव्हेंज फॉर रॉंग डुईंग्स, की निसर्ग हा रिव्हेंज घेतच असतो, की तो बदला हा घेत असतो जर तुम्ही वाईट वागला तर. दॅट मीन्स हू डिच फॉर अदर्स फॉल्स इन दॅट व्हेरी डिच समडे, की जर दुसऱ्यासाठी खड्डा खोदला तर एक दिवशी तुम्ही त्या खड्ड्यामध्ये नक्कीच पडणार आहात. हे थोडक्यामध्ये या कवितेमधून या कवीला सुचवायचं आहे. दॅट मीन्स इट इज नेसेसरी टू बिहेव इन प्रॉपर वे अँड इट इज नेसेसरी टू हेल्प टू द अदर्स. हा लेसन थोडक्यामध्ये किंवा हा धडा आपल्याला किंवा हा मेसेज आपल्याला या कवितेमधून कवी देण्याचा प्रयत्न करतायत. द पोएम इज व्हेरी सिम्पल. इट इज नॅरेटिव्ह ॲज वेल, नॅरेटिव्ह पोएम असं म्हटलं तरी हरकत नाही. नॅरेशन या ठिकाणी आहे.